पॅरासिलिंगचा अपघात झालेला आहे. पॅरासिलिंग करताना मुंबईचे पर्यटक अझर मंझर अन्सारी यांचा पॅरासिलिंग करताना मृत्यू झाला आहे. सिंधुदुर्गात दांडी समुद्र किनाऱ्यावर ही घटना घडली आहे. ते 32 वर्षांचे होते. सिंधुदुर्गातल्या दांडी किनाऱ्यावरची अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. हा खेळ धोक्याचा आहे, त्यामुळे पॅरासिलिंग करताना सावध राहा. असे खेळ करायचे की नाही हे आता पर्यटकांनी ठरवण्याची वेळ आलेली आहे. सातत्यानं असे अपघात होत आहेत. सिंधुदुर्गातली आता दांडी किनाऱ्यावरची ही घटना आपण पाहतोय, त्यामुळे आता हे सततचे वाढते अपघात या खेळाची किती हा खेळ धोकादायक आहे हे सांगण्यासाठी पुरेसे आहे. अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. विकास, कसा घडला नेमका अपघात आणि काय सांगाल? नक्कीच, जर बघितलं तर आज पर्यटनासाठी हे पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेले होते आणि त्यावेळेला पॅरासिलिंगची दोरी तुटून हा अपघात झालेला आहे. मुंबई साकीनाका इथून हे पर्यटक आलेले होते आणि या दरम्यान मालवण तालुक्यातील दांडी इथे ही दुर्घटना घडलेली आहे आणि त्याचं नाव मनोहर अझर अन्सारी असं आहे आणि त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं, मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झालेला होता. आता त्याच्यावर पुढची जे आहे ते विच्छेदन वगैरे होणार आहे. जर बघितलं ते असं माहिती मिळते की नवरा आणि बायको अशी दोघंच जण ही पर्यटनासाठी आलेले होती. पोलीस पुढचा तपास करत आहेत. नक्कीच, धन्यवाद विकास आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे काही क्षणांची मजा, काही क्षणांचा हा थरार अनुभवण्यासाठी पॅरासिलिंग सारख्या खेळांचा वापर केला जातो पर्यटकांकडनं. असे खेळ समुद्र किनारी गेल्यानंतर प्रामुख्यानं याला प्राधान्य देण्यात येतं, मात्र 2 क्षणांची मजा ही अशा पद्धतीत मृत्यूचा सापळा ठरू शकते.